हरिओम. ओम मालती आई नमो नमः. सगळ्यांचं स्वागत आहे आजच्या आपल्या या सत्रात. आज आपण सुरुवात करतोय शिबिराच्या 6व्या दिवसाला. 6व्या दिवसाची आपण सुरुवात करीत आहोत डॉक्टर जयश्री प्रसाद हिच्या सुंदर आवाजात. आपण आता सोमवार असल्यामुळे हा शंकराचा वार म्हणून आपण आज जप सुरू करतोय शंकराचा. तर सुरू करूयात. जयश्री प्रसाद. ओम सद्गुरु माऊली. हरिओम. ओम नमः शिवाय. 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 ओम नमः शिवाय.
ओम नमः शिवाय, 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 ओम नमः शिवाय. धन्यवाद डॉक्टर जयश्री प्रसाद. आत्ताच आपण डॉक्टर जयश्री प्रसाद यांच्या सुंदर सुरेल आवाजात ओम नमः शिवाय हे संकीर्तन ऐकलं. तिचं खूप सुंदर आवाजाने तिने आज आपल्या दिवसाची खूप छान सुरुवात करून दिलेली आहे. आणि आता आपण पुढे वळूया आजच्या सत्रातला प्रथम कार्यक्रम.